बोराडे डेंटल केअर संगमनेर, दातांच्या उपचारासाठी चक्रा मारून आपण कंटाळलात का? रूट कॅनल करताना इंजेक्शनची भीती वाटतीय? तर मग आता चिंता करू नका, आजच भेट द्या बोराडे डेंटल केअरला। संगमनेर मध्ये प्रथमच रबर डॅम आयसोलेशन, एकाच भेटीत संपूर्ण रूट कॅनल ट्रीटमेंट, दातांच्या रंगाचं सिमेंट भरणं, अक्कल दाढीची शस्त्रक्रिया आणि लहान मुलांच्या दंत उपचारांसाठी संपर्क साधा बोराडे डेंटल केअर, MSCB कॉम्प्लेक्स, नवीन नगर रोड, संगमनेर, 87938371। संगमनेर तालुक्यातील मालदाड ग्रामपंचायतीच्या सरपंचाच्या मनमानी कारभाराविरोधामध्ये ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन केलंय। यावेळी संतप्त झालेल्या महिलांनी ग्रामपंचायतीला टाळं ठोकत सरपंचाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली। मालदाडमध्ये शाळेचं बांधकाम करण्यासाठी गेली 6 महिन्यांपासून ग्रामपंचायतीकडे ना हरकत दाखल्याची मागणी केली गेली होती, मात्र 6 महिने उलटूनही सरपंच ना हरकत दाखला देत नव्हते। त्यामुळे अखेर मालदाड गावचे ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी गुरुवारी सकाळी 10:30 ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन केलं। यावेळी सामाजिक कार्यकर्ते माधवगिरी, ग्रामपंचायत सदस्य अमित नवले, नवनाथ नवले, अनिल नवले, पूनम नवले यांची भाषण झाली, तर ग्रामसेवक काळे यांनी सरपंच यांना मोबाईलवरून संपर्क केला असता मी बाहेर असल्याचं सरपंचांनी सांगितलं आणि यामुळे आंदोलनकर्ते अधिकच आक्रमक झाले। त्यानंतर संतप्त महिलांनी ग्रामपंचायत कार्यालयाला टाळं ठोकत सरपंचाच्या मनमानी कारभाराविरोधात निषेध व्यक्त केला। ग्रामसेवक, ग्रामपंचायत, ना हरकत दाखला देणे हे तुम्हाला द्यावंच लागत। ना हरकत दाखला अडवणे हा कुणालाही कुणी अडवू शकत नाही, पण जर अडवलाच तर शाळेतील मुलं, शाळेतील टीचर आणि आम्ही माता पालक सर्व इथं उपोषण केल्याबिगर राहणार नाही। तुम्ही येत्या 4 दिवसात जर शाळा ना हरकत दाखला, इमारत ना हरकत दाखला दिला नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसू मुलांसह। आणि जर आपल्या गावचे मुलं घडतील अशी, घडावा अशी जर अपेक्षा असेल तर खरोखर ना हरकत दाखला देणं गरजेचं आहे। आणि मुलं चमकल्याशिवाय गाव चमकणार नाही किंवा पिढी सुधारणार नाही हे नक्कीच। आणि पिढी जर सुधारायची असेल तर शाळा इमारत होणं खूप गरजेचं आहे। त्यासाठी मी यांना कळकळीने विनंती करते की ना हरकत दाखला देणं हे तुम्हाला भागच पडणार आहे आणि द्यावाच लागणार आहे। कारण झालेले मंजूर काम देखील ना मंजूर करतात, ही कोणती पद्धत? मंजूर झालेले काम ना मंजूर करतात म्हणजे तुम्ही विचार करा, 20 ते 25 वर्षापासून कोणतंही काम मंजूर झालं का? ना मंजूर मंजुरी दिसतं, रेकॉर्डला दिसतं मंजूर झालं, काम करायला गेलं का? ना मंजूर। आता पाडवंत याचं धरणाचं काम केलं म्हणे आपण तिथं कागद टाकू, कागद टाकलं तर पाणी आहे ते गेले निघून काहीच नाही, तर कागद कुठं लीक झालं काय माहिती झालं, पण त्याचा जो निधी काढायचा तो खाऊन घेतला। असं नाही ना, काम करायचं ते कम्प्लीट करा ना, काम करायचं अर्धवट करायचं असं पद्धतीने करण्यात कोणत्याही याला अर्थ येत नाही, काही नाही। गावाच्या विकासाला कुणीही या ठिकाणी अडथळा आणू नये, ज्याला आणायचं असेल त्यांनी सरळ नवरे साहेबांची बोलावं किंवा नवरे साहेब तुमचं हे चुकतंय बोला ना, ते ऐकतात ना, असं नाही ते ऐकत नाही। गाव एक कुटुंब मानलेलं आहे त्यांनी आणि तुमचं ते ऐकत नाही असं होईन का? ऐकतात ते, तुम्ही व्यक्ती जाऊन बोला, फोन करा, ते सगळे समस्या तुमचं हे करा, स्वतः खर्च करतात ते, त्यांच्या स्वतःच्या ह्याच्यातून ते खर्च करतात आणि तुम्ही त्या ठिकाणी ऐकत नाही। तर आपण त्या सत्तेच्या आश्वावर आरूढ झाल्यानंतर खाली पाय नसतं
आपल्या टापाखाली काय चिरलं ते पाहायला तयार नाही, आपण आपल्या चुकच पाहायला तयार नाही अशा पद्धतीने असंत गोष्ट निषेधार्थ आहे आणि चाललेल्या कारभाराचा मी निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. तालुका ज्यांना मानतो, राज्य ज्यांना मानतं, देशात ज्यांच्या नावाची चर्चा आहे, अशा प्रकारचं चांगलं कृषी विद्यालय, शैक्षणिक संस्था, श्रमशक्ती आदर्श विद्यालय या ठिकाणी चालू आहे असं ज्यांनी निर्माण केलं ते माननीय नवले साहेबांच्या कामाबद्दल किंवा त्यांना नोटीस देणं ही निषेधाची गोष्ट मला वाटते. काय त्याचं सोशल ऑडिट काय करायचं? सोशल ऑडिट म्हणजे सामाजिक लेखा परीक्षण, जसं जेंडर मिटिंग असेल तिथे आपल्या सगळ्यांना मत मांडण्याचा अधिकार आहे, हे सोशल ऑडिट आहे. कागदावरचा ऑडिट असू दे, कागदावरचा ऑडिट हे फक्त कायदा आणि त्याच्या समोरी पाहून केलं जातं, मात्र सोशल समाजात मात्र त्यांना किंमत असते. तुम्ही त्यांना नोटीस काय की साहेबराव रामचंद्र ओले आपण अशा नोटीस जारी करण्यात येते की आपण मागच्या ग्रामसभेमध्ये या ठिकाणी ग्रामसभेत सही केली नाही आणि ग्रामसभांमध्ये दादागिरी केली अशा प्रकारची नोटीस, या गोष्टीचा मी निषेध व्यक्त करतो. सेम अतिशय वाईट गोष्ट आहे अशा प्रकारची नोटीस अभिप्रेत नाही. काळेभाऊ साहेबांची त्याच्यावर सही नाही, प्रशासनाची सही नाही, मात्र सरपंचाने मला आमची विनंती, आमची भाचे सरपंच आम्ही नाते, तुम्ही नाते आणि नाथांची विद्या सावली विद्या आहे, अजिबात त्याचा गैरवापर करू नका, अजिबात गैरवापर होता का आपण, अतिशय चांगली गोष्ट नाही. आपले वडील जर पाहिलेत आपण सगळे, त्यांचे वडील आमचे वडील सगळे एकमेकांशी एकमेकांशिवाय होत नव्हतं आणि हे काय चाललं आपल्या विष पेरण्याचं काम चाललं, याची ती वाईट गोष्ट आहे. आम्ही तिथं ग्रामपंचायत सदस्य आम्ही ठीक आहे, बहुमत एका बाजूला असेल, ऑटोमध्ये एका बाजूला असेल, मात्र मुद्दाम जर तुम्ही सूर्य सर झाकण्याचा प्रयत्न केला असेल तर मला सांगा, सूर्य हाताने झाकला बघितलं एक पडदा लावला तो वय तर राहणार आहे का? देशामध्ये जगामध्ये नवले साहेबांनी आता या गावामध्ये एवढी चांगली क्रांती केली, त्यांचं काम थांबणार आहे का? कशासाठी अडथळा, कशासाठी अविरोध आणि विरोध काय? तर या गावाला कायदेशीर प्रक्रियेमध्ये या संस्थेला, सेवा संस्कार संस्थेला NOC पाहिजे, नॉन ऑब्जेक्शन सर्टिफिकेट पाहिजे, कारण ती जागा बिनशेती करायची, बिनशेती केली तर हायस्कूलची मोठी इमारत होईल असं त्यांचं म्हणणं आहे. हायस्कूलची मोठी इमारत झाली तर तालुक्यामध्ये ज्या संस्था ज्या शाळा ज्या आहेत, IAS स्कूल असतील, CBSE स्कूल असतील, यांच्याही पेक्षा वरचढ चांगल्या तुरडीचे स्कूल असावं अशी त्यांची संकल्पना आहे. त्यांना वाटतं इथे डिजिटल क्लासरूम असले पाहिजे. मग डिजिटल क्लासरूम असताना पत्र्याच्या शाळेमध्ये कसे चालणार आहे बाबांना? मग पत्र्याची शाळा मात्र तुम्ही निर्लेखन करणार, निर्लेखन करा माहिती मला नष्ट करण्याचा तुम्ही कायदा करणार, नियम करणार, मात्र त्यावेळेस अरे तुम्ही एक गोष्ट नष्ट करताना 10 गोष्टी निर्माण तुम्हाला करावं लागतील. सरपंचाचं असं म्हणणं होतं का याचा खर्च ज्याच्या घरापाशी ती स्टेट लावेल त्यांनी तो करायचा, मग ती स्टेट लावायची गरज काय होती त्या लाईटीची? जर सगळं जर तो माणूसच करणार असेल तर यांचा उपयोग काय? जर तुम्ही करपट्टी घेता, पाणीपट्टी घेता, घरपट्टी घेता, मग तो तुमचा निधी जातो पुढं. जेव्हा सर्कल आलं, सर्कल बोलले की तुम्ही रॉयल्टी भरा, तुमचे शिफारसी होतील, तुमच्याकडे त्याचे अकाउंटिंग नोट्सच माहित नाही तुम्हाला, तुम्ही रॉयल्टी काय भरणार? हे मुद्दा बरोबर एका चुकी तर तुम्हीच सांगा मला. त्याच्यानंतर एक अशी गोष्ट घडली की त्यांना मी बोललो की आपला हा रस्ता तुम्ही केला म्हणते मुरून टाकलाय, तर मग या रस्त्याची दुरावस्था काय ठमाधारातल्या? तो तर मी म्हणजे सरपंचाच्या वार्डातला रस्ता आहे ना, बाकीच्या रस्त्यांचं मी बाजूला ठेवतो, पण त्यांच्याच वार्डातला रस्ता जर त्यांना काम करता येत नसेल तर बाकीच्या गावचा विकास काय करणार ते? माझी मुलगी ही झाडाखाली बसून शिकू राहिली, ती म्हणते मम्मी काहीच समजत नाही सरांनी कस काय शिकवायचं, जर तिथं त्यांनी फळापूर मांडायचं सरांनी आणि कस काय मुलांना शिकवायचं कस काय, आणि इकडं तिकडं मुलांचं लक्ष गेल्याशिवाय राहणारच नाही ना, काय होणार? यांनी जर समजा ना हरकत दाखला दिला, इमारत उभी राहिली, यांचं मुलांचं पण कल्याण होणार आहे ना, आमच्या मुलांचं कल्याण होणार, सगळ्या गावाच्या मुलांचं कल्याण होणार आहे ना. गरज एकालाच नाही आहे, सगळ्यांना गरज आहे. तुम्ही ना हरकत दाखला दिलाच पाहिजे, ही सगळ्यांची आमची मागणी आहे. तुम्ही याच्यावर विचार करा आणि 4 दिवसांनी म्हणताय ना उपोषण, नक्की आम्ही सुद्धा तयार आहे उपोषणाला यायला, आम्ही उपोषण करू. किती किती काम आपण हे करेल, एक काम सुद्धा व्हायला राहिली नाही. रस्त्यांची काय दूर अवस्था आहे, रस्त्यांच्या टायमाला निश्चय म्हणायचं आमक करतो तमक करतो, साधं त्यांच्या ज्यांना मुरुम सुद्धा टाकावा ना. जवळजवळ 80-90 टोका
लोकांचे हाड तुम्हाला सांगतो मोडायची पाळी आली आणि बलबले खड्डे झाले तरी सुद्धा एकाला सुद्धा सुचना मग ग्रामपंचायतीचा आसू न नसून उचल काय आतापर्यंत एवढं गबाळ झालं एवढी घाण झाली पुढे ग्रामपंचायतीनं पुढे अजून एक सुद्धा औषध सुद्धा मारलं नाही फक्त ग्रामसभेमध्ये म्हणायचं अमक काम करायचं तमक काम करायचं एका कामाचा पुढे तपास नाही 35 वर्षापासून बघतोय प्रत्येक पंचवार्षिकला सरपंच बदलतोय पण कुठल्याही सरपंचानं असे दोन दोन पाच पाच वर्ष रस्त्याला फुटफुट खड्डे पडलेत अनेक ऍक्सिडेंट झालेत आणि हे पाहत असून रस्त्याची दुरुस्तीचा निर्णय न घेता ग्रामस्थ जर रस्त्याच्या दुरुस्तीचा निर्णय घेत असतील समाजातून करत असतील आणि त्याला आडवं येण्याचं काम हे सरपंच करत असतील तर आज खरं तर जिजामातांचा जयंती आहे आणि ज्यांनी शिवराय घडवले त्यांच्यावर जर आपल्या एखाद्या भगिनीनं मातेच्या मातृत्वाबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण जर केला तर काय प्रश्न उपस्थित होईल त्या पद्धतीनं गेली 35 वर्ष जे आपल्या ग्रामपंचायतीचं नियोजन बघतायत कारभार बघतायत आणि त्यांना कायद्याची भाषा शिकवून त्यांना नोटीस देऊन या आजच्या 2 वर्षाच्या विद्वानानं त्यांना नोटीस देणं कितपत योग्य आहे खरं तर आशांना म्हणजे आशांची वृत्ती काय सगळ्या ग्रामस्थांची तळमळ आहे की आपला रस्ता झाला पाहिजे सगळ्या ग्रामस्थांची तळमळ आहे की आपल्याकडं शाळेची इमारत झाली पाहिजे सगळ्या ग्रामस्थांची इच्छा आहे की आपल्या या लहान मुलांना इथून शिकून आपल्या गावाचं नाव उज्ज्वल करता आलं पाहिजे परंतु सरपंचाच इच्छा असं आहे की इथलं कुठलंही काम झालं नाही पाहिजे ते काम नाही होऊ म्हणून प्रत्येक कामात अडथळे आणणं जर आता वैयक्तिक एनओसी कुठल्या व्यक्तीने मागितली असेल बांधकामाची एनओसी मागितली असेल वर्षभर अडवली जाते आणि वर्षाने दिली जाते मग हे वर्षभराने सुचलेलं शहाणपण समजायचं का वर्षभर अडवली म्हणजे ही त्यांची चूक नाही समजायची का आणि हे अडवणुकीचा कार्यक्रम जर नसेल तर मग वर्षाने का बरं एनओसी दिली तर अशाच पद्धतीनं हे 2.5-3 वर्ष आता पुढे परत असेच अडवणुकीत जाणार आहे यात अनेक अपघात होणार आहे आणि हे सगळं होत असताना आपण बघितलं आता नवनाथ मॅनेजरने सांगितलं की 4 खोल्यांचं निर्लेखन करणार आहे आता 4 खोल्यांची जी जागा आहे ती किती आहे आणि आता उतार्यावर 550 स्क्वेअर फूट लावली म्हणजे ती जागा कमी केली का ती जागा का कमी केली त्याच्या मागचा उद्देश काय असे सगळे म्हणजे गुंडगिरीची कामं इथं चालू आहे आणि या गुंडगिरीचे कामं इथं थांबले पाहिजे यासाठी आपल्या सर्व ग्रामस्थांनी जो आज निर्णय घेतलाय ग्रामपंचायत ताळे ठोकायचा तर माझं मत असं आहे की त्या अगोदर आपण ग्रामसेवकांना विनंती करूया त्यांचा काय निर्णय आपल्या आजच्या आंदोलनावर आहे त्यांनी तो निर्णय द्यावा आणि मग आपण त्यावर ग्रामपंचायतला ताळे ठोकण्याच्या विषयी निर्णय घेऊ 2021 पासून आपण एसबी वाटचाल बघतोय आणि काय अनुषंगानं काय दिशेनं या ग्रामपंचायतीचा कारभार सुरू आहे वेळोवेळी आपण बघतो आपण ग्रामसभा घेतो ग्रामहितासाठी घेतो ग्रामस्थांचे प्रश्न सोडवण्यासाठी घेतो ते घेत असताना ग्रामस्थ त्यांच्या सूचना त्यांचे प्रश्न त्यांच्या अडचणी त्यांना होणारे त्रास हे ग्रामपंचायती समोर ठेवतात आणि त्याचं निराकरण करण्याचं काम ही ग्रामपंचायतीने करण्याचं हे दायित्व त्यांचं आहे हे कर्तव्य आहे मग वेळोवेळी आपण भूमिका बजावतो आपण निवेदनं देतो आपण अर्ज करतो आपण दाखले घेण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने त्यांच्याकडे विनवणी करतो मात्र कोणालाही त्याच्यात न्याय मिळत नाही हे आपण बघतोय हे सगळं बघत असताना मी सर्वांच्या वतीने यांचा निषेध करतो आपण सर्वजण जाणकार आहात जाणते आहोत आपण त्याचे साक्षीदार आहोत की आज वर्षभरापूर्वी ज्यावेळेस आपण ग्रामसभा घेतली ग्रामसभेमध्ये आपण मुद्दे मांडले मुद्द्यांमध्ये आपण एका अध्यक्षाची नेमणूक केली ती अध्यक्षाची नेमणूक ग्रामस्थांनी केली तिचा सूचक अनुमोदक ग्रामस्थ होते आणि वर येऊन प्रोसिडिंगला मात्र हे वेगळीच नोंद केली आणि वरून हे सांगता की हे प्रोसिडिंग आम्ही लिहिलं नाही म्हणून या 1.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 7 ग्रामसेवक होऊन गेले एकही कर्मचारी काम करायला तयार नाही यांच्या या मागणीमुळे याचा मी निषेध करतो खोटे कागदपत्र खोटे प्रोसिडिंग खोटे लेख हे त्यांच्या लेखणीचे कामं त्यांचे सुरू आहेत कोरोना काळामध्ये सर्व तरुण पिढी सर्व तरुण वर्ग इथे एकत्र जमले आयसोलेशन विलगीकरणासाठी इथं आपण खोल्या घेतल्या
की त्या तरुणांसाठी आपण आयसोलेशन वार्ड उभे केले आणि त्याच तरुणांवर ज्यांनी बंधनकारक काहीतरी मार्ग अवलंबले आणि खोटे गुन्हे दाखल केले याचा मी निषेध करतो. आज आपण सगळे इथं ग्रामस्थ जमलेलो आहोत. वेळोवेळी आपण इथं सूचना केल्या, व्हॉट्सअपवर आपल्याला व्हायरल होतं की एक नाही चार ठिकाणी, चार नाही आठ ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इथं आपल्याला शासनाकडनं रक्कम आपण त्यांना विनवणी केल्यानंतर त्यांनी आपल्याला काहीतरी अनुदान दिलेलं असतं, काही कामांसाठी निधी दिलेला असतो. तो निधी फक्त व्हॉट्सअपवर दिसतो. एक नव्हे, दोन नव्हे, तीन नव्हे, चार रस्त्यांसाठी आलेला 42 लाख रुपये निधीचा वापर इथं नव्हता. तो निधी आज पुन्हा रिटर्न गेला याचाच देखील मी निषेध करतो. लिखित खुलासा मागितलेला आहे, तो लिखित खुलासा या सर्व मुद्द्यांवर लिखित खुलासा मी साहेबांना दिल्यानंतर साहेब त्याबाबत ग्रामपंचायतला आणि मला एक आदेश देऊन त्याप्रमाणे सर्व मुद्द्यांचं निकरण केलं जाईल असं मी सर्व ब्ल्यू साहेबांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. या आंदोलनामध्ये ग्रामपंचायत सदस्य अश्विनी नवले, सुनीता नवले, परसराम गोफणे, अमित साहेबराव नवले, मालदाड सोसायटीचे चेअरमन रावसाहेब नवले, व्हाईस चेअरमन प्रशांत नवले, काणिपनाथ पतसंस्थेचे चेअरमन जयश्री नवले, व्हाईस चेअरमन अर्चना नवले, विद्यार्थी पालक संघाचे अध्यक्ष नितीन नवले, उपाध्यक्ष महेंद्र नवले, सामाजिक कार्यकर्ते नवनाथ नवले, अनिल नवले, भाऊसाहेब नवले, माधव नवले, बाजीराव नवले, पूनम नवले, सीमा नवले, निर्मला नवले, उज्ज्वला नवले, मालदाड सोसायटी आणि काणिपनाथ पतसंस्थेचे सर्व संचालक, सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले. बाबासाहेब कडू, सी न्यूज मराठी, संगमनेर. गीर गाय निसर्गाची माय, आरोग्यदाय, देशी चव आणि संगम देशी संस्कृतीचा. आता आपल्या संगमनेर शहरात स्वादिष्ट चवीची मिठाई. आता आपल्या संगमनेर शहरात शुद्धतेची 100% खात्री असलेल्या निमाई स्वीट्स ला आजच भेट द्या. आमचा पत्ता निमाई स्वीट्स, संगमनेर, बस स्टँड कॉम्प्लेक्स, प्रवरा मेडिकल शेजारी, संगमनेर. देशी गाईच्या दुधापासून बनविलेली स्वादिष्ट मिठाई इथे उपलब्ध. संपर्क 81 81 93 22 22. निमाई स्वीट्स, संगमनेर.